वेंगुर्ले शहरात नारायण तलावाचा प्रश्न मार्गी लागला असून त्यासाठी लागणारा उर्वरित निधी खनिकर्म विभागातून मिळणार आहे। त्यामुळे दाभोसवाडासारख्या उंचवट्याच्या भागात पाणी पोहोचून शहरातील 100% पाणी प्रश्न सुटणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी दिली आहे। सांगायला आनंद होतो की ज्या प्रभागामध्ये आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी पिंटू गावडे उभे आहेत, माझे 4 नगरसेवक उभे आहेत, तो भाग म्हणजे दाभोसवाडा, गिरपवाडा, बंदर विभाग या भागामध्ये जे नारायण तलाव आहे, या नारायण तलावाचा प्रश्न गेले 10 वर्ष पेंडिंग होता। हा प्रश्न सुद्धा मंत्रालय स्तरावरती गेल्या 6 महिन्यापूर्वी बैठक घेऊन मी स्वतः या बैठकीच्या करता आदरणीय केसरकर साहेबांना पत्र दिलं, संबंधित मंत्र्यांना पत्र दिलं आणि तो प्रश्न मंत्रालय स्तरावरती त्या ठिकाणी मिटून आज त्या कामाकरता 70 लाख रुपयांचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे। भविष्यामध्ये 70 लाखावर ते काम पूर्ण होणार नाही, त्याच्याकरता आणखीन 2.5 कोटी रुपयाची आवश्यकता आहे। म्हणून 2.5 कोटी रुपये सुद्धा खनिकर्म विभागातून केसरकर साहेबांच्या माध्यमातून जे वेंगुर्ले असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, ज्यामध्ये खनिज पट्टा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, आमचा त्याकरता सुमारे 20-22 कोटी रुपये एवढा निधी खनिकर्माच्या माध्यमातून आम्हाला आमच्या या मतदारसंघाला मिळतो। त्याच्यामध्येच 2.5 कोटी रुपयाचा जे निधी आहे तो पाण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे। त्याचा सुद्धा लवकरात लवकर ती मंजुरी होऊन त्याचं सुद्धा भूमिपूजन होऊन मला खात्री आहे की त्या भागामध्ये आपल्याला 100% जे आज त्या वेंगुर्ल्या शहरातील दाभोसवाडाचा जो उंचवट्याचा भाग आहे त्या ठिकाणी पाणी पोचू शकत नाही, नारायण तलावाचं काम 100% 2 वर्षामध्ये या 1.5 वर्षामध्ये पूर्ण झाल्यानंतर त्या भागातल्या आमच्या मच्छीमार बांधवांना, मच्छीमार भगिनींना त्या ठिकाणी 100% पाण्याचा प्रश्न सोडणार आहे याची मला खात्री आहे। म्हणून